नमस्कार महाराष्ट्र, गुड मॉर्निंग, सुप्रभात. मी निकिता पाटील आणि आपण पाहताय TV9 मराठी. बुलेटिनमध्ये अनेक घडामोडींचा वेगवान आढावा आपण घेणार आहोत, मात्र सुरुवातीला काही महत्वाच्या बातम्या आपण सविस्तरपणे पाहूयात. लातूरमधल्या किल्लारी भूकंपाला 30 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि त्यानिमित्तानं शरद पवार आज किल्लारीला जाणार आहेत. शरद पवारांनी मुख्यमंत्री असताना इथली परिस्थिती हाताळली होती आणि त्यामुळे भूकंपग्रस्त गावांकडून शरद पवारांसाठी कृतज्ञता सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या कृतज्ञता सोहळ्याला शरद पवार आज हजेरी लावतील. किल्लारी भूकंपाला आज 30 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि माजी विद्यार्थ्यांकडून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आपण पाहतोय किल्लारी भूकंपाला 30 वर्ष पूर्ण झाली आहेत, भूकंपग्रस्त गावांकडून शरद पवारांसाठी हा कृतज्ञता सोहळा आयोजित करण्यात आलाय. लातूरच्या किल्लारीमध्ये 30 सप्टेंबर 1993 पहाटे 6.4 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झाला होता. भूकंपामध्ये 10,000 लोक मृत्यूमुखी पडले होते. त्याचबरोबर औसा, उमरगा आणि लोहारा मधली 52 गावं प्रभावित झाली होती. तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांना माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले. शरद पवारांसोबत विलासराव देशमुख, डॉक्टर पद्मसिंह पाटील मदत कार्यामध्ये पूर्ण वेळ सहभागी होते. भूकंप पीडितांचं मानसिक आणि सामाजिक पुनर्वसन हा मोठा विषय त्यावेळी होता. तर भूकंप पीडितांना सामाजिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री म्हणून शरद पवार यांनी त्यावेळी महत्वपूर्ण कार्य बजावलं होतं. तर आज हाच कृतज्ञता सोहळा आयोजित करण्यात आलाय, आपलं त्यावर लक्ष असणार आहे.